हॅलो गाईज, वेलकम बॅक टू चॅनल. आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की विंडोजमध्ये खूप छोटे छोटे शॉर्टकट्स दिलेले आहेत आणि त्या कीज किंवा हॉट कीज यूज करून तुम्ही खूप स्मार्ट बनू शकता तुमच्या पूर्ण टीममध्ये किंवा तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये. तर ते एकदम सिंपल ट्रिक्स आहेत आणि त्या आपण आज पूर्णपणे एक एक शिकणार आहोत आणि माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण त्या तुम्हाला मिळून जातील. सो त्यात तुम्ही फॉलो करा, थोडंसं स्मार्ट बना आणि तुम्ही तुमचा टाईम वाचवा की माऊसने तुम्ही इथं क्लिक करणार, परत ते पर्टिक्युलर थिंग्स टाळण्यासाठी ह्या छोटे छोटे शॉर्टकट्स विंडोजने प्रोव्हाइड केलेले आहेत. तर ते तुम्ही पूर्ण शिका. थोडंसं टाइम जाईल पण तुम्हाला ते खूपच इंटरेस्टिंग वाटेल आणि तुम्ही खूपच बेटर प्रो व्हाल विंडोजमध्ये. सो पूर्ण व्हिडिओ बघा नक्की. चला तर मग आता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. जसं की आपण डिस्कस केल्याप्रमाणे आज आपण दोन टाईपचे शॉर्टकट्स बघतोय. तर फर्स्ट वन इज टेक्स्ट एडिटरमधले शॉर्ट, म्हणजे आपण कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट एडिट करतोय समजा, किंवा मी नोटपॅड यूज करतोय, तर मग छोटे छोटे कंपोनंट्स असतात की समजा आता मी इथं टाईप करतोय आणि हाच कंपोनंट मला डबल लागतोय समजा, तर मी हे कसं पटापट काम करू शकतो, माझं काम कसं इझी करू शकतो. तर ह्यासाठी बेसिकली काही सिंपल ट्रिक्स असतात. तर त्या आपण एक एक बघणार आहोत की त्या सर्व टेक्स्ट एडिटर्समध्ये तुम्ही वर्ड डॉक्युमेंट्समध्ये, एक्सेलमध्ये किंवा तुमचं दुसरा पण टेक्स्ट एडिटर असतं, नोटपॅड प्लस असतं, त्यानंतर सबलाईम असतो, प्रत्येक ठिकाणी तुम्ही यूज करू शकता व्हेरी इझिली. तर ते एक एक बघू आपण आज. तर त्यातलं फर्स्ट आहे ते Ctrl N. तर Ctrl N असं प्रेस केल्यानंतर तुम्ही न्यू डॉक्युमेंट क्रिएट करू शकता. आता हे पहिल्यांदा सांगते की तुम्हाला दुसरं डॉक्युमेंट बनवायचं का. ठीक आहे, मी न्यू डॉक्युमेंट बनवलं. असं Ctrl N प्रेस केल्यानंतर न्यू डॉक्युमेंट तयार होतं. Ctrl O फॉर ओपनिंग करंट डॉक्युमेंट, म्हणजे जे तुमच्याकडे प्रिव्हियसली रेडीमेड डॉक्युमेंट असेल ते प्रत्येक ह्याच्यामध्ये वर्डचं असेल, एक्सेलचं असेल, पॉवर पॉईंटचं असेल, ते तुम्ही डायरेक्टली ओपन करू शकता. नेक्स्ट वन इज Ctrl S. आता Ctrl S बेसिकली म्हणजे सेव्ह करण्यासाठी. आता समजा माझं एखादं डॉक्युमेंट रेडी झाले की माझं टायपिंग करून झालं किंवा कोणतंही पण वर्ड फाईल, एक्सेल फाईल सेम, मग कोणतीही फाईल माझी रेडी आहे ती मला सेव्ह करायची. तर तुम्ही दोन टाईपमध्ये करू शकता. फाईलमधून पण सगळे ऑपरेशन असतात, एडिटमधून पण असतात, बट तुम्हाला तर एक स्मार्टर वे की Ctrl S प्रेस करून तुम्ही डायरेक्टली सेव्ह करू शकता कुठं पण. तुमच्या लोकेशनला तुम्ही करू शकता, तुम्हाला जे तर लोकेशन पाहिजे ते तर तुम्ही Ctrl S करून सेव्ह करू शकता. नेक्स्ट सगळ्यात इम्पॉर्टंट की आता समजा तुमचं खूप मोठं डॉक्युमेंट आहे की त्यामध्ये खूपच असे कॅरेक्टर्स वगैरे आहेत, असं डॉक्युमेंट आहे तुमच्याकडं आणि ते तुम्हाला ते एडिट करायचं आहे आणि यामध्ये काही कंटेंट तुम्हाला फाइंड करायचं आहे. तर फाइंड करण्यासाठी एकदम सिम्पल ट्रिक आहे की तुम्ही Ctrl F प्रेस करू शकता. त्या Ctrl F ने तुम्ही काय करू शकता, समजा ह्या पर्टिक्युलर याच्यामध्ये समजा मी एक वेगळं पण नाव टाकतो. तर मग मला आता सर्च करायचं पर्टिक्युलर थिंग, तर मी फाइंड ओपन. ठीक आहे, हे बघा एकदम सिम्पली तुम्ही ते फाइंड करू शकता. जेवढे पण रिझल्ट सेट असेल तेवढं ते तुम्हाला दाखवून देईल. हे एकदम सिम्पल ट्रिक्स असतात. त्यानंतर समजा तुम्हाला एखादी गोष्ट रिप्लेस करायची. आता हे माझं एक पर्टिक्युलर स्ट्रिंग आहे, आता मला ही रिप्लेस करायचं. म्हणजे ह्यातला म्हणजे खूप मोठा माझ्याकडे पॅराग्राफ आहे किंवा माझ्याकडे खूप ऑकरन्सेस आहेत, तर मला त्यामध्ये आता मी 2 एक्झाम्पल दाखवतो. ठीक आहे, अशा टाईपमध्ये माझ्याकडे 3 क्रायटेरिया आहेत. इथं पण एक वेगळं नाव घेतो. ठीक आहे, अशा टाईपमध्ये 3 कॅटेगरीज आहेत. तर मला यामध्ये रिप्लेस करायचं. मी फक्त Ctrl H प्रेस करणार, तर तुम्हाला इथं एक क्रायटेरिया दाखवलं होतं की मला आता रिप्लेस काय करायचं आणि कशासोबत करायचं आहे. तर मी एक्झाम्पल टाकलं की मला मुंबईला रिप्लेस करायचं आहे पर्टिक्युलर बँगलोरने. ठीक आहे, तर इथं तुम्हाला सांगतं की फाइंड पण ऑप्शन देतो किंवा रिप्लेस करू शकतो किंवा रिप्लेस ऑल पण करू शकता. म्हणजे एक सिंगल पण रिप्लेस करू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली रिप्लेस ऑल पण करून टाकू शकता. हे बघा तुम्हाला विदिन अ सेकंद रिझल्ट पण भेटेल आणि जेवढे पण तुमचे ऑकरन्सेस असतील तर तेवढ्या पर्टिक्युलर सगळ्या ऑकरन्सेसला तर ही स्ट्रिंग अप्लाय होऊन जाते. त्यानंतर मेन असतं की तुम्हाला आता समजा काही अशा टाईपचे पण कामं करायचे असतात की तुम्हाला सर्व काही सिलेक्ट करायचं असतं. आता ज्यांना माऊसवरती किंवा थोडंफार माऊस क्लिकिंग वगैरे जमत नसतं तर ते असे काहीतरी करत असतात, तर ते सिलेक्ट डायरेक्टली तुम्ही एकदम व्हेरी इझिली करू शकता. Ctrl A प्रेस करून Ctrl A सिलेक्ट करून तुम्ही पूर्ण त्या पर्टिक्युलर टेक्स्ट कंटेंटमध्ये किंवा तुमचा एक्सेल सीट असेल तर त्या पर्टिक्युलर सेलमधला पूर्ण डेटा तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर दुसरी मेन गोष्ट असते की मला तर समजा हा पर्टिक्युलर पॅच मला सारखा लागतोय की मला इथं पेस्ट करायचा, तो सारखा मला ऑकरन्सली लागतोय की मला हा पर्टिक्युलर थिंग दुसऱ्या डॉक्युमेंटमध्ये यूज करायचं. समजा माझ्याकडे अजून एक नोटपॅड आहे, तर मला इथं ते टाकायचं आहे की इथं मला लिहिलेला ही लाईन मला पूर्णपणे लाईन मला ह्या दुसऱ्या डॉक्युमेंटवरती घ्यायची. तर तुम्ही इथून एडिटमधून कॉपी करण्यापेक्षा तुम्ही जस्ट फक्त Ctrl C प्रेस करायचं. त्यानंतर तुम्ही ज्या नवीन डॉक्युमेंटवरती Ctrl V प्रेस करायचं. तुमचा पूर्ण जो कॉपी केलेला कंटेंट आहे तो डायरेक्टली तुम्हाला इथे येऊन जाईल. त्यानंतर अजून एक ट्रिक असते, कट पेस्ट पण करू शकता. आपण केलं तर ते कॉपी पेस्ट
आपण आता ते कट पेस्ट पण करू शकतो. तर कट पेस्ट करण्यासाठी Ctrl X अँड देन तुम्ही नवीन ठिकाणी Ctrl V करू शकता अशा टाईपमध्ये. ठीक आहे. तर Ctrl X आणि Ctrl V काय म्हणजे ते इथून निघून जाणार आणि दुसऱ्या ठिकाणी पेस्ट होणार. म्हणजे एका ठिकाणी मूव्ह झालं आणि दुसऱ्या ठिकाणी पेस्ट झालं आणि कॉपीमध्ये त्या पर्टिक्युलर प्लेसला पण राहतं आणि दुसऱ्या प्लेसला पण नवीन जनरेशन करतं. तर अशा टाईपमध्ये Ctrl C आणि Ctrl V काम करतं. सेम Ctrl X आणि Ctrl V. कॉपी पेस्ट कट पेस्ट एकदम सिंपल आहे. टेक्स्ट एडिटरमध्ये तर हे बेसिकली एवढे कंपोनंट्स आहेत. त्यानंतर आपल्याकडं आपण विंडोजमध्ये काय काय एक्झॅक्टली असतं ते. तर त्यासाठी आपण विंडोजसाठी आपण एक फोल्डर समजा बघू की याच्यावरती आपण ऑपरेशन्स करू. आता कन्सिडर करा की माझ्याकडं सेम माझं ऑपरेशन असतं कॉपी पेस्ट किंवा कट पेस्ट. सेम Ctrl C Ctrl V तुम्ही करू शकता, Ctrl A करू शकता. सेम हे ऑपरेशन्स जे टेक्स्ट एडिटरमध्ये होते ते पहिले पर्टिक्युलर सर्व तुम्हाला इथं मिळून जाते सेम ॲज इट इज. त्यानंतर विंडोजमध्ये अजून सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला समजा एका विंडोमधून दुसऱ्या विंडोमध्ये स्विच व्हायचं आहे तर तुमच्या विंडोजमध्ये 2 ऑप्शन असतात. एक तर Alt टॅब. अशा टाईपमध्ये तुम्ही Alt टॅब करून तुम्ही तुमची विंडो स्विच करू शकता. त्यानंतर दुसरं जे ऑपरेशन आहे ते विंडोज टॅब. ठीक आहे. तर यामध्ये तुम्ही काय करू शकता तुमचे जर समजा तुम्ही विंडोज 10 यूज करत असाल तर तुम्ही तुमचे डेस्कटॉप्स क्रिएट करून ठेवू शकता. याचा यूज काय होतं की तुम्ही तुमचे एकदम सॅच्युरेटेड डेस्कटॉप बनवून ह्या डेस्कटॉपवरती काहीच नाही चालू माझं आणि जे काही चालू होतं तर ते माझ्या दुसऱ्या डेस्कटॉपवरती चालू होतं. तर अशा टाईपमध्ये पण तुम्ही तुमचं काम करू शकता. तर इथं पण मी सेम सॉफ्टवेअर्स वगैरे ओपन करू शकतो. अशा टाईपमध्ये ते ॲक्ट करतं. मग हे एकदम तुम्हाला फीचर मिळून जातं. आता काही वेळेला काय होतं असं की तुमचा PC थोडंसं लॅग करतो किंवा काही ॲप्लिकेशन स्टॉप होत नाहीत. तर त्यावेळेला आपण काय करतो की एक विंडो ओपन होत असते. एक तिथं लॉक किंवा साइन आउट वगैरे ऑप्शन येत असतात. पण ती विंडो कशी ओपन होते बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर ते आपण एकदम सिम्पल आहे Alt Ctrl and Delete हे प्रेस केल्यानंतर अशी एक विंडो येते आणि ही विंडो आल्यानंतर तुम्ही इथून डायरेक्ट टास्क मॅनेजर सुरू करू शकता किंवा तुमचं खूपच PC लो डाऊन झालं असेल तर तुम्ही डायरेक्ट साइन आउट पण करू शकता काही प्रोसेस स्किल करण्यासाठी. समजा तुम्ही ते कॅन्सल पण करू शकता. तुम्ही इथून डायरेक्ट शटडाऊन किंवा रिस्टार्ट वगैरे पण करू शकता. तर अशी ही विंडो सगळ्यात इम्पॉर्टंट आहे कारण इथून तुम्ही टास्क मॅनेजर ओपन करून तुम्ही इथं पर्टिक्युलर टास्क वगैरे किल करू शकता की जे तुमचे लॅग करतायत त्या टाईपमध्ये तुम्ही ते स्टॉप करू शकता. तर हे सगळ्यात इम्पॉर्टंट थिंग आहे. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट की आपण खूप जण बघतो की फोल्डर्स विदाउट युझिंग माऊस खूप जण फोल्डर्स वगैरे क्रिएट करतात. मग ते किती सिम्पल आहे. Ctrl Shift N हे असं प्रेस केलं की विदिन अ सिंगल क्लिक तुम्हाला एक फोल्डर क्रिएट करण्यासाठी एक पॅच येतो. मग तुम्ही ते फोल्डर नेम टाकू शकता की समजा हे फोल्डर आहे समजा माझं समजा टेम्प आहे. सो दॅट असं एकदम सिम्पल आहे. त्यानंतर समजा तुम्हाला ह्या फोल्डरचं नेम किंवा कोणत्याही फाईलचं नेम एडिट करायचं तर तुम्हाला फक्त प्रेस करायचं असतं F2 प्रेस करून तुम्ही तुमचे फाईल एडिट करू शकता. तर नेक्स्ट आहे तर एकदम सिम्पल आपल्याला पर्टिक्युलर फाईलची किंवा फोल्डरची प्रॉपर्टीज बघावी लागते कधी कधी. तर आपण काय करतो ह्याच्यावरती राईट क्लिक करतो आणि प्रॉपर्टीजवरती क्लिक करतो. पण ते पण एकदम सिम्पल आहे की तुम्ही डायरेक्टली Alt आणि एंटर प्रेस करू शकता. एका पर्टिक्युलर क्लिकवरती तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला फोल्डरच्या प्रॉपर्टीज किंवा तुमची एखादी फाईल असेल तर त्या पर्टिक्युलर फाईलवरती पण सेम तुम्ही Alt आणि एंटर प्रेस करू शकता. विदिन अ सेकंड तुम्ही हे एकदम क्विकली ॲक्सेस करू शकता. त्यानंतर समजा तुम्हाला काही फोल्डर्समध्ये ट्रान्झॅक्शन्स करायचे आहेत की समजा मला ह्या फोल्डरमधून बाहेर यायचं तर तुम्हाला इथं क्लिक करावं लागतं. त्यानंतर इथं यायचं तर इथं क्लिक करावं लागतं. तर ते पण करण्याची गरज नसते. समजा आता तुम्ही एका पर्टिक्युलर लोकेशनला तुम्हाला बॅक यायचं तर Alt अँड ॲरो की लेफ्ट ही प्रेस करून तुम्ही बाहेर येऊ शकता. सेम Alt अँड ॲरो की राईट करून आतमध्ये परत जाऊ शकता त्या फोल्डरमध्ये. मग खूप क्विक ट्रान्झॅक्शन असं तुम्ही करू शकता विदिन अ सेकंड. त्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट की आता कधी कधी आपल्याला एक पर्टिक्युलर टेम्प फाईल्स किंवा अशा काही काही कंपोनंट्स डिलीट करायचे असतात किंवा काही कमांड्स असतात जसे की MST कॉन्फिग वगैरे की आपल्याला MS कॉन्फिग वगैरे चेंज करा सर्व्हिसेस बघायचे असतील तर तुम्हाला रनची विंडो लागत असती. तर रन बेसिकली जुन्या व्हर्जन्समध्ये इझिली नाही सापडत किंवा इथं पण असं डायरेक्टली लोकेटेड नसतं. सो ते तुम्ही क्विकली ॲक्सेस करू शकता विंडोज R प्रेस करून. इथं तुम्ही जाऊन तुमचं पर्टिक्युलर सर्व्हिसेस किंवा तुम्ही काही पण इथून ॲक्सेस करू शकता. समजा तुम्हाला कंट्रोल पॅनल X पाहिजे तर विदिन अ सेकंड तुम्ही कंट्रोल पॅनल वगैरे असं ॲक्सेस करू शकता. एकदम सिम्पल टूल आहे. तर त्यामध्ये तुम्ही काही पण करू शकता. सेम तुम्हाला आता समजा तुमचं काम चालू आहे आणि तुम्हाला वाटलं की तुम्हाला थोडंसं ब्रेक घ्यायचं आहे तर तुम्ही PC ओपन ठेवून जाऊ शकत नाही. तुम्हाला लॉक करायचा असतो तर तुम्ही इथून लॉक करण्यापेक्षा इथं जाऊन तुम्ही लॉक वगैरे करू शकता. इथून तुम्ही लॉक वगैरे करू शकता.
तर ते तुम्ही न करता तुम्ही डायरेक्टली विंडोज अँड एल प्रेस करून अशा टाईपमध्ये लॉक पण करू शकता तुम्ही तुमचा PC. तर हे एक सिम्पल एक टूल आहे. काय काय वेळेला काय होत असतं की माझ्याकडे भरपूर साऱ्या विंडोज ओपन असतात आणि त्यानंतर मला काय असतं, मला खूपच आता मिनिमाइज करायचं आहे, तर मी एक एक विंडो अशी जाऊन मिनिमाइज करण्यापेक्षा मी विंडोज एम प्रेस करणार. विंडोज एमनी माझ्या सर्व विंडोज मिनिमाइज होतात. त्यानंतर काही वेळेला असं पण असतं की मला आता डेस्कटॉपला स्विच व्हायचं की मला इथं काहीतरी कॉपी पेस्ट करायचं, त्यासाठी मी डेस्कटॉपला गेलो, इथं कॉपी केलं आणि इथं लगेच येऊन पेस्ट केलं. तर तशा टाईपमध्ये तुम्ही डायरेक्टली कॉपी पेस्ट करण्यासाठी डेस्कटॉपला डायरेक्ट रिलोकेट करण्यासाठी मला लगेच इन्स्टंटली डेस्कटॉप ओपन करायचं, तर मी डायरेक्टली विंडोज D दाबून डेस्कटॉप अँड जे आत्ता करंट विंडोज आहेत तर त्यामध्ये स्विच करू शकतो की विदिन अ सेकंड त्या तसं परफॉर्म होत असतं. त्यानंतर कधी कधी आपल्याला सर्च करायचं असतं, काही मला फाईल्स वगैरे सापडत नाही किंवा मला इन्स्टंटली सर्च करायचं आहे, तर तुम्हाला इथं जाऊन क्लिक करायची काही गरज नाही की टाईप सर्च वगैरे किंवा जुन्या पण विंडोमध्ये जाऊन सर्च वगैरे शोधायची काही गरज नाही. तुम्ही डायरेक्टली विंडोज एस दाबून तुम्ही डायरेक्टली सर्च करू शकता. मला समजा एक पर्टिक्युलर गुगल क्रोम ओपन करायचं आहे, सो दॅट ते एकदम इझिली ओपन करतं किंवा तुम्हाला एखादी वेबसाईट जरी ओपन करायची तरी तुम्ही ती करू शकता विदिन अ सेकंड. अशा टाईपमध्ये ते विंडोज एस वर्क करतं. त्यानंतर तुम्हाला दुसरं एक फॅसिलिटी भेटते की विंडोज ए. तर विंडोज एने बेसिकली काय होत असतं, तुमच्या ज्या पर्टिक्युलर नोटिफिकेशन्स वगैरे आहेत तर त्या तुम्हाला दाखवत असतं. तर हे बघा अशा टाईपमध्ये तुम्हाला ज्या काही नोटिफिकेशन्स वगैरे येतील तर त्या तुम्हाला इथंच एक्सपांड करून तुम्ही बघू शकता की तुम्हाला सेटिंग्स वगैरे काही चेंज करायचं आहे तर हा पूर्ण विंडोजचा कन्सोल ओपन होऊन येतो. त्यानंतर तुम्हाला समजा एखादा पर्टिक्युलर ठिकाणी फाईल एक्सप्लोररची गरज पडली आहे की मला फाईल एक्सप्लोरर ओपन करायचं, तर तुम्ही इथं जाऊन डेस्कटॉपला जाऊन माय कॉम्प्युटर वगैरे ओपन करणार, त्यापेक्षा तुम्ही विंडोज ई प्रेस करून विदिन अ सेकंड तुम्ही तुमचा पूर्ण दिस PC ॲक्सेस करू शकता. फक्त विंडोज ई प्रेस करायची गरज आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात इम्पॉर्टंट की आता मला माझं काम झालं आहे, माझं समजा आता मला एक एक विंडो बंद करायची, तर मग तुम्हाला एकदम इथं जाऊन क्लिक करायची वगैरे काही गरज नाही. तुम्ही फक्त कीबोर्डवरती Alt F4 प्रेस केलं तर मग तुमचं पर्टिक्युलर विंडो क्लोज होती. सेम आता त्यात अजून एक दुसरी एक कन्सेप्ट आहे की Ctrl F4. आता हे दोन वेगवेगळे कन्सेप्ट आहेत की Alt F4 आणि Ctrl F4. Ctrl F4 काय करत असतं, आता कन्सिडर करा की माझ्याकडे असे भरपूर टॅब्स ओपन आहेत. सेम माझ्या क्रोममध्ये पण भरपूर टॅब्स आहेत, ज्याच्यामध्ये आता समजा कन्सिडर करा की इथं समजा माझी एक पर्टिक्युलर साईट चालू आहे, त्यानंतर इथं समजा यूट्यूब सुरू आहे, इथं समजा web.com व्हॉट्सअप सुरू आहे, अशा टाईपमध्ये भरपूर वेबसाईट सुरू आहेत माझ्या. इथं सेम फेसबुक आहे. तर मला एक पर्टिक्युलर काय करायचं, माझ्याकडे खूपच लोड होतोय, तर मला एक एक विंडो क्लोज करायची. मला Alt F4 ने मला पूर्ण विंडो नाही क्लोज करायची, जी क्रोम माझं सगळं चालू आहे, तर मला एक एक टॅब क्लोज करायची. सो दॅट मी फक्त Ctrl F4 प्रेस करणार की त्यांनी मला परत जी सिलेक्टेड विंडो आहे ती फक्त क्लोज होत जाते. एकदम सिम्पलमध्ये. सेम लॉजिक आपल्या टेक्स्ट रीडरमध्ये किंवा जे कोणते पण ॲप्लिकेशन्स असतील ज्यामध्ये मल्टी विंडो सपोर्टिव्ह आहे की एका विंडोमध्ये मल्टिपल विंडोज ओपन होतात, तर सेम लॉजिक तिथं पण लावलेलं असतं की तिथं पण हेच कॉन्फिगर केलेलं असतं Ctrl F4 आणि Alt F4. आणि Alt F4 ने सिम्पली तुम्ही पूर्ण विंडो पण क्लोज करू शकता. हे बघा अशा टाईपमध्ये दोनच विंडो राहिलं माझ्याकडे. तर मित्रांनो, हे होते आपले शॉर्टकट्स आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हे सर्व शॉर्टकट्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज अँड गुड बाय.